पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून राहा अपडेट. भारतीय जनता पक्ष जिल्हा किसान मोर्चाचे अध्यक्ष अशोक गायकर यांना दूरदर्शन केंद्राच्या सह्याद्री कृषी सन्मान पुरस्काराने नुकतीच गौरवण्यात आले. राज्यपाल सौ विद्यासागर राव यांच्या हस्ते आणि पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर व स्वच्छ भारत अभियानाचे ब्रँड अँबेसेडर पद्मश्री कैलास खैर यांच्या उपस्थितीत श्री गायकर यांना मुंबईत झालेल्या शानदार समारंभात पुरस्कृत करण्यात आले. कर्जत तालुक्यातील खांडपे येथे वनदेवता फार्म्स येथे मत्स्य शेतीचा क्रांतिकारक प्रकल्प राबविणारे भारतीय जनता पक्ष किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अशोक गायकर यांच्या कृषी आणि मत्स्य शेतीतील कार्याची दखल विविध माध्यमांनी आजवर घेतली आहे. खांडपे येथे त्यांनी अॅग्रो टुरिझम हा प्रकल्प यशस्वीरित्या राबवला असून त्याची लोकप्रियता प्रचंड वाढली आहे. श्री गायकर यांच्या मत्स्य शेतीच्या उपक्रमाची दखल दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीने घेतली असून शुक्रवारी 8 जून रोजी मुंबईतील रवींद्रनाथ नाट्यमंदिरात झालेल्या शानदार समारंभात राज्यपाल सी विद्यासागर राव यांच्या हस्ते दूरदर्शन सह्याद्री पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. सादर आहे स्टाइलिश ऑफिस वेअर. एक वर्षाच्या गॅरंटी सह टायझर शर्ट्स ट्राउजर्स जीन्स टी शर्ट्स टायझर.